नंतर कटिंग करताना मीटिंगच्या वेळेला लाईव्ह केलं मग भितर तरी आले पळय हे झाड इतले वर्ष उरली कशी आहे जमनी भितर तर ना मरे मागचे सुद्धा ते आणि येदी व्हडले झाड उरली कशी काय कळा मुळा वयर आहा मरे ती मुळा वयरूच आहा हे पळय चला तू कोण म्हाका सांग ही गाडी कोणाली ही खूब ना कोणाची टायर बी फुटलो तो हय रे हय टायर गेलो टायर फुटलो मरे कोणेकार तो कोण आनी काय ना मरे थोडे चालू करू अरे अशेंच हेर लोकांक कितें जालां तें कोंकणी उलयतालो अरे तूं फोन मारता भायर घेताले हांव हांव जीएमसी नासलो तुजे तरी ती म्हणल्यार पावत ना पावत तरी येयलो भायर म्हणटा पळय मरे हांवें व्हिडिओ काडला ये गाडी राव हे असं हे कितेचा ए रियल रियल साइड रा रे गाडी आणि डॅमेज करतले बे ही गाडी वयतली ट्रेन झालेली ओडपा डायरेक्ट ही सेकंड येतली नाही अरे ना ही सेकंड गव्हर्नमेंटली म्हणजे गेली हो गिअर नाही एक गणेश गाडी राव तुझी गाडी ती ओळे तू एक काम कर ही पण हे साइडच्यान चढ मरे सांग ना संतुष्टी करे जय तेरा तेरा गवर्नमेंट सर्वंट संतोष संतोष रिकॉर्ड करतोय रिकॉर्ड रिकॉर्ड करतोय रिकॉर्ड करतोय हां काय बाकी तो पण फाटला नंबर आहे संतोष
लास्ट इयर गेलं एक बंद कर अरे भाई थोड़ा छापा दूँ देखिए
त्यांनाच रे ते आम्ही त्यांना होतो होते ना कोणाक बसलेलोच आहे. हॅलो गाडी ती सगळ्यांक खबर आहे की बाबू कळकराची गाडीचा नंबर 70-80 सगळ्यो गाडी सेम नंबर आसा. त्याच्या भावाची गाडी ती बाबा त्याच्या नावानं रजिस्टर हा. हां बरं. आणि बाबू कळकराची बायटही घेतली आम्ही. त्यांनी सांगले की आपलीच गाडी ती. स्वतः बाबू कळकरान बाईट दिली आणि सांगली आपली गाडी. आणि पण बाबू कळकर सध्या इनोवा गाडी घेऊन येयला आणि त्याचा भाव ही गाडी चलयतालो. आता पळया फायर ब्रिगेड पोलीस CCP का काय सुत्री अरे जय जोने पे पड़ा ना लाइव हम लेंगे पेटू से धीरे तो ले वो संतोष उधर लाइव है. वो क्या कर रहा है? वो लाइव है. मैं रिकॉर्ड कर रहा हूँ. जा पेटू से जाके पे कटरा ए फुले मरे ती बोन कोण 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 कोणाक धरला रे सुत्री फुले मरे सुत्री फुले मरे अरे राव रे मस्त राव रे सुत्री जे नव्हतं वाचलो. अरे बापरे कोणी वाचलं? गोवा गोष्ट आणि तू मांडवी घातला ते मांडवी नाही अटल शिटवलं म्हणजे तो शिटवलं म्हणजे कधी वाचलो नाही म्हणलं. पण किती फरक पडलो. मांडवीतून मारलो अटल शिटून मारलो. अरे तू मांडवी उधर उधर लाइफ है क्या उसके बाद ये किसका गाड़ी है?